हॅलो, मी डॉक्टर मदार अन्सारी. मी चेस्ट फिजिशियन आहे आणि मी प्रॅक्टिस करतो भिवंडीमध्ये. भिवंडीमध्ये माझा स्वतःचा रेहमानिया नर्सिंग होम आहे, दर्गा रोडला. तिकडे मी 22 वर्षापासून प्रॅक्टिस करतोय आणि चेस्ट मेडिसिनमध्ये फक्त प्रॅक्टिस करतो. आणि आज आपण इकडे बसलो आहे GERD वर डिस्कस करायला. GERD म्हणजे काय? जीवाणू निर्माण होतात तेव्हा त्याला GERD असे वर्गीकृत केले जातात. छातीत जळजळ होणे हे एक क्लासिक लक्षण आहे. तरी GERD दिसण्याचा हा एकमेव मार्ग नाही. रिफ्लेक्समुळे खोकला कसा होऊ शकतो? तर तुमच्या पोटातील ऍसिड रिफ्लेक्समुळे खोकला कसा होतो हे दोन मुख्य मार्गाने होऊ शकते. व्हॉइस बॉक्स मध्ये पोहोचतात, ज्याला LPR म्हणतात, ज्याला सायलेंट रिफ्लेक्स पण म्हणू शकतो. डॉक्टरांचा असा अंदाज आहे की दीर्घकालीन आणि लॉंग टर्म कॉफ प्रकरणापेक्षा लक्षणीय टक्केवारी जास्ती GERD मध्ये होऊ शकते. जास्तीत जास्त लक्षणे काय असतात? जर तुमच्या जुनार काही संकेत शोधले पाहिजे. खोकला बहुतेकदा रात्री किंवा जेवणानंतर लगेच येतो. तुम्ही झोपल्यावर तुमचा खोकला वाढतो हे तुमच्या लक्षात येईल. सतत खोकला इतर सामान्य कारणांशिवाय होतो, जसे की धूम्रपान करणे, अलीकडचे श्वसन संसर्ग होणे ही किंवा खोकला होऊ शकतो अशी औषधे घेणे, जसे की एस इनहिबिटर हे एक अँटी हायपरटेन्सिव्ह ट्रीटमेंट आहे. जे ब्लड प्रेशरचा दाब वाढतो तेव्हा आपण एस इनहिबिटर घेतो. तुम्हाला दमा किंवा पोझेशनल ड्रिपची लक्षणे नसलेला खोकला आहे, जो दीर्घकालीन खोकल्याची इतर सामान्य कारणे आहेत. तुमच्या छातीत एक्सरे स्पष्ट आहे. व्हेन वी सी दी एक्सरे विल ऑलवेज बी नॉर्मल, ज्यामुळे फुफ्फुसातील अनेक संसर्ग वगळण्यात मदत होते. हे लक्षात ठेवणे महत्वाचे आहे की रिफ्लेक्सशी संबंधित जुनाट खोकला असलेल्या प्रत्येकाला छाती जळजळ सारखी सामान्य जाणवत नाही. तथापि जर तुम्हाला तुमच्या जुनाट खोकल्यासोबत GERD लक्षणे असतील तर त्यात हे समाविष्ट असू शकते. छातीत दुखणे किंवा छातीत जळजळ होणे हे तुमच्या छातीच्या हाडाच्या मागून सुरू होते आणि तुमच्या घशापर्यंत पोहोचू शकते. ते काही मिनिटांपासून ते अनेक तासांपासून टिकू शकते आणि बहुतेकदा खाल्ल्यानंतर लगेच होतात. जेव्हा पोटातील आमल तुमच्या घशात पोहोचते तेव्हा कर्कशपणा दिसून येते, ज्यामुळे जळजळ होते आणि कर्कशपणा येतो. जर तुम्ही झोपेत असताना रिफ्लेक्स झाला तर सकाळी हे विशेषतः लक्षात येऊ शकते. तोंडातून पोटात अन्न सहज जात नसल्याने गिळण्यास त्रास होणे किंवा घशात अन्न अडकल्यासारखे वाटणे हे GERD मधून होऊ शकते. परंतु अन्न नलिकेचा कर्करोग यासारख्या गंभीर आजारांवर वागण्यासाठी हे एक लक्षण आहे, ज्याचे नेहमीच डॉक्टरांनी मूल्यांकन केले पाहिजे. GERD मुळे तोंडाची दुर्गंधी येऊ शकते, ज्याचा वास तीव्र असू शकते. घशात जळजळ आणि घट्टपणा जाणवते. खाल्ल्यानंतर पोट बिघडणे हे पण होऊ शकते. वारंवार डेकार येते हे पण होऊ शकते. धाप लागणे होऊ शकते. तोंडात अन्न किंवा द्रव परत येणे, उघडून येणे. खाल्ल्यानंतर पाठदुखी होणे आणि मळमळ होणे हे सिम्पटम्स आहेत GERD चे. जेव्हा लक्षण इतर परिस्थिती सारखी असतात, GERD खोकल्याची लक्षणे कधी कधी इतर श्वसन विकारांसारखी असू शकतात. जर तुमचा खोकला आणि इतर लक्षणे बराच काळ टिकून राहतील तर अचूक निदानासाठी डॉक्टरांनी भेटणे अत्यंत महत्वाचे आहे. उदाहरणपणे निमोनिया हा फुफ्फुसाचा एक गंभीर संसर्ग आहे, ज्यामुळे खोकला, छातीत दुखणं आणि श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. अगदी काही GERD लक्षणांप्रमाणेच ब्रॉन्कायटिस, श्वसन मार्गाची जळजळ, खोकला आणि छातीत अस्वस्थपणा आणि कधी कधी घरघर आणि फ्लेश्मा निर्माण होण्यास देखील कारणीभूत ठरते. कारण या स्थिती GERD खोकल्याची नक्कल करू शकतात. तुमच्या लक्षणाचे मूळ कारणासाठी योग्य उपचार मिळतील याची खात्री करण्यासाठी डॉक्टरांकडून योग्य निदान घेणे आवश्यक आहे. मुलांमध्ये GERD हे कसं होतं? खोकला आणि इतर लक्षणे, ऍसिड रिफ्लेक्सचा परिणाम लहान मुलांवरील होऊ शकतो. लहान मुलांना कधी कधी थुंकणे किंवा उलट्या होणे यासारख्या ऍसिड रिफ्लेक्स येणे सामान्य आहे. तथापि जर त्यांना वर्षांनंतरही वारंवार ऍसिड रिफ्लेक्सची लक्षणे जाणवतात राहतील तर त्यांना GERD असल्याचे निदान होऊ शकते. GERD असलेल्या मुलांमध्ये वारंवार खोकला येणे हे एक मुख्य लक्षण आहे. इतर लक्षणांमध्ये छाती जळजळ, वारंवार उलट्या होणे, कर्कश आवाज आणि घरघर याचा समावेश असू शकतो. GERD असलेल्या अर्भके आणि लहान मुले खाण्यास नकार देणे, चिडचिड करणे, विशेषतः आहार दिल्यानंतर
किंवा आहार देताना किंवा आहार दिल्यानंतर लगेच पाठ वाकून त्यांची अस्वस्थता दर्शवू शकतात. तुमच्या आरोग्य सेवा प्रदात्याशी कधी संपर्क साधावा. डॉक्टरांना व्हेन यू शुड मीट. जर तुम्हाला तुमच्या खोकला जीआरडी संबंधित असल्याचा संशय असेल किंवा तुमच्या जीआरडीची लक्षणे तुमच्या आयुष्यावर परिणाम करत असतील तर तुमच्या आरोग्य सेवा हेल्थ प्रोफेशनलला भेटणे महत्त्वाचे आहे. आठवड्यातून 2 किंवा अधिक वेळा तुम्हाला छातीत जळजळ होणे, छातीत जळजळ किंवा खोकल्यासाठी ओव्हर द काउंटर OTC औषधे तुमच्या लक्षणांमध्ये सुधारणा करत नाहीत असे दिसते. तुमच्या जीआरडीची लक्षणे किंवा खोकला तुमच्या झोपेच्या गुणवत्तेवर परिणाम करत असते. तुमचा वजन आकारण कमी झाले आहे किंवा भूक कमी लागली आहे. तुम्हाला गिळताना त्रास होते आहे किंवा गिळताना वेदना होत आहे. तुमच्या छातीत जळजळ, मळमळ किंवा उलट्या सोबत असतील. तुम्हाला घरघर किंवा कर्कश आवाज येते तर तुम्ही डॉक्टरांना भेटा. तुमच्या जीआरडी लक्षणे किंवा खोकला तुमच्या दैनंदिन कामांमध्ये डिस्टर्बन्स करत असतील तर तुम्हाला डॉक्टरांना भेटला पाहिजे. याचं निदान काय? जीआरडीची संबंधित खोकल्याचे निदान करण्यासाठी तुमच्या लक्षणे, वैद्यकीय इतिहास आणि कधी-कधी विशिष्ट चाचण्या विचार करणे आवश्यक असते. जर तुम्हाला खोकल्यासोबत छाती जळजळ किंवा तुम्हाला उलट्या होणे यासारखी क्लासिक लक्षणे असतील तर तुमच्या डॉक्टरांनी जीआरडी हे कारण असल्याचा संशय घेणे सोपे जाते. रात्री किंवा जेवणानंतर होणारा खोकला किंवा झोपताना वाढणारा खोकला देखील रिफ्लेक्समुळे होणाऱ्या खोकल्याकडे निर्देश करतो. तथापि जर तुम्हाला सतत खोकला येत असेल परंतु तुम्हाला जीआरडीची कोणतीही सामान्य लक्षणे नसल्याने नाकारले असेल तर त्यामुळे तुमच्या खोकल्याचे मुख्य कारण ऍसिड रिफ्लक्स असण्याची शक्यता कमी होते. जीआरडीचे निदान करणे विशेषतः सामान्य लक्षणे नसल्याने लोकांमध्ये आव्हानात्मक असू शकते. अलीकडच्या वैद्यकीय एकमतावरून असे दिसून येते की केवळ लक्षणावर अवलंबून राहणे अविश्वसनीय असू शकते. ते जीआरडी पुष्टी करण्यासाठी विशिष्ट चाचण्या वापरण्याची शिफारस करतात. वरची एंडोस्कोपी ज्याला इसोफेजोगॅस्ट्रियल एंडोस्कोपी म्हणतात असेही म्हणतात, ही एक सामान्य चाचणी आहे. जळजळ किंवा नुकसान तपासण्यासाठी तुमच्या अन्ननलिकेतून कॅमेरे असलेले एक पातळ लवचिक नळी घातली जाते. तासांच्या पीएच प्रोब ही आणखी एक प्रभावी चाचणी आहे. विशेषतः ज्या लोकांना दीर्घकालीन खोकला आहे परंतु छातीत जळजळ होत नाही त्यांच्यासाठी आमल्याच्या पातळीचे निरीक्षण करण्यासाठी तुमच्या अन्न नलिकेमध्ये काही तासांसाठी एक लहान उपकरणे ठेवले जाते. मग पीएच चाचणी नावाची एक नवीन MII पीएच चाचणी नावाची एक नवीन चाचणी आम्लीय नसल्याच्या रिफ्लेक्स देखील शोधू शकते. प्रोटॉन पंप इन्हिबिटर वापरून 3 प्रकारांचा प्रयत्न करू शकतात जे पोटातील आम्ल कमी करणारे एक प्रकारचे औषध आहे. जर काही काळ PPI घेतल्यानंतर तुमचा खोकला आणि इतर लक्षणीयरित्या सुधारत असतील तर हे स्पष्टपणे सूचित करते की जीआरडी हे मूळ कारण आहे. उपचार काय आहे यावर? जीआरडीशी संबंधित खोकल्यावर उपचार करण्यासाठी सहसा ऍसिड रिफ्लेक्सचे व्यवस्थापन करावे लागते. उपचार पद्धतीमध्ये अनेकदा जीवनशैलीतील बदल आणि औषधे यांचे संयोजन समाविष्ट आहे. औषधे कसली? ऍसिड रिफ्लेक्स आणि संबंधित लक्षणे व्यवस्थापित करण्यास अनेक प्रकारची औषधे मदत करू शकतात. अँटासिड्स असतात आणि H2 रिसेप्टर ब्लॉकर्स असतात आणि PPI असतात. अँटासिड्स काउंटरवर उपलब्ध आहेत आणि पोटातील आम्ल निष्क्रिय करून काम करतात. सामान्य उदाहरणांमध्ये टॉम्स किंवा रोलेडेस समावित आहेत. बेकिंग सोडा देखील ऍसिड म्हणून काम करू शकतो. H2 रिसेप्टर ब्लॉकर पोटातील आम्लाची उत्पादन कमी करतात आणि 1 तासापर्यंत आराम देऊ शकतात. ते काउंटर आणि प्रेस्क्रिप्शनद्वारे उपलब्ध आहेत. प्रोटॉन पंप इन्हिबिटर हे प्रोटॉन पंप रिसेप्टर ब्लॉकर्स पेक्षा H2 रिसेप्टर पेक्षा अधिक शक्तिशाली असतात आणि ते जास्त काळ आम्ल उत्पादन रोखून काम करतात. त्यामुळे तुमच्या अन्न नलिकेतील उती वाहणाऱ्या वेळ मिळतो. PPI हे काउंटरवर आणि प्रिस्क्रिप्शन नुसार उपलब्ध आहेत. जीवनशैलीतील बदल करणे आवश्यक असते. जीवनशैलीतील काही बदल करणे जीआरडीचे व्यवस्थापन करण्यासाठी आणि रिफ्लेक्सशी संबंधित खोकला कमी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. निरोगी वजन राखा. जास्त वजन असल्याचे किंवा लठ असलेल्या व्यक्तींमध्ये जीआरडी अधिक सामान्य आहे. वजन कमी केल्याने तुमच्या पोटावरील दबाव कमी
होण्यास मदत होऊ शकते. धूम्रपान सोडण्याचा कोशिश करायचा. धूम्रपानामुळे कमकुवत होऊ शकतो, ज्यामुळे आम्ल रिफ्लक्स होणे सोपे होते. धूम्रपान सोडणे हे एकूण आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे आणि GERD ची लक्षणे सुधारण्यास मदत करू शकते. झोपताना तुमचे डोके वर करा. तुमच्या पलंगाचे डोके वर केल्याने ग्रॅव्हिटी पोटातील आम्ल कमी होण्यास मदत होते. तुमच्या गादीखाली वेज ब्लॉक वापरणे हे फक्त अशा ठेवण्यापेक्षा अधिक प्रभावी आहे. हळूहळू जेवण करायचं. जेवताना वेळ काढल्याने पचन होण्यास मदत करते. जेवल्यानंतर अर्धा ते 1 तास झोपण्याची वाट पहा. झोपायला जाणे किंवा जेवल्यानंतर लगेच झोपणे टाळा. झोपण्यापूर्वी जड जेवण टाका. संध्याकाळी हलके जेवण केल्याने झोपताना रिफ्लक्स होण्याची शक्यता कमी असते. घट्ट कपडे टाळा. तुमच्या कमरेभोवती घट्ट कपडे तुमच्या पोटावर दबाव आणू शकतात, म्हणजे ते टाळायचं. काही पदार्थ टाळा. काही पदार्थ अनेक लोकांमध्ये GERD लक्षणे वाढतात किंवा यामधले अल्कोहोल, चॉकलेट, कांदा, चरबीयुक्त पदार्थ, कॅफीन, पुदिना, तळलेले पदार्थ, लसूण आणि टोमॅटो याचा समावेश आहे. कोणत्या पदार्थांमुळे तुमची लक्षणे वाढतात याकडे लक्ष द्या आणि ते टाळण्याचा प्रयत्न करा. शस्त्रक्रिया. बहुतेक लोकांसाठी जीवनशैलीतील बदल आणि औषधांनी जे व्यवस्थापन प्रभावी आहे. तथापि अधिक गंभीर प्रकरणांमध्ये जिथे या पद्धती पुरेसा आराम देत नाही तिथे शस्त्रक्रिया हस्तक्षेपणाचा विचार केला जाऊ शकतो. या सर्जरी म्हणजे LES घट्ट करणे आहे, जो तुमच्या अन्न नलकी आणि पोटामधील व्हॅल्व्हवर काम करणारा स्नायू आहे. त्यामुळे रिफ्लक्स रोखता येतो. LES च्या कार्यास मदत करण्यासाठी चुंबकीय उपकरणे घालण्यास समाविष्ट आहे. एसोफेजियल रिफ्लक्स डिसीज आणि खोकल्याचा एक केस. आपण बघू शकतो की 2 महिन्यापासून एक काळ सतत कोरड्या खोकल्याची प्रकार घेऊन क्लिनिकमध्ये आली होती एक स्त्री. तिने सांगितले की रात्री खोकला विशेषतः तीव्र होतो आणि अनेकदा तिची झोप बिघडतो. तिने संशयित दम्यासाठी लिहून दिलेले इन्हेलर वापरून पाहिले होते, परंतु तिला कोणताही आराम मिळाला नाही. सविस्तर चर्चा दरम्यान प्रियाने सांगितले की विशेषतः मसालेदार किंवा तेलकट अन्न खाल्ल्यानंतर जेव्हा पोटातील आम्ल अन्न नलकी मागे वाढते, त्यामुळे ते त्रासदायक होते आणि कधी कधी घशापर्यंत देखील पोहोचते. तेव्हा असे होते. छातीत जळजळ होणे हे एक क्लासिक लक्षण असले तरी प्रियासारख्या काही लोकांमध्ये दीर्घकालीन खोकला हे एकमेव लक्षात येण्याचे लक्षण असू शकते. GERD मध्ये पोटातील आम्ल अन्न नल आणि वरच्या श्वसन मार्गाला त्रास देते. या त्रासामुळे खोकला प्रतिपक्ष होऊ शकतो, विशेषतः जेव्हा तुम्ही झोपलेला असता तर किंवा जेवणानंतर. आम्ल वेदना न करता शांतपणे घशात पोहोचू शकते. त्यामुळे GERD आणि खोकल्यांमधील संबंध अनेकदा दुर्लक्षित होतो. प्रियाच्या लक्षणावरून आणि इतिहासावरून डॉक्टरांनी GERDशी संबंधित खोकला असल्याचे संशय आला. तिच्या छातीची तपासणी आणि इतर महत्त्वाच्या अवयवांची तपासणी सामान्य असल्याने पुढील चाचण्या त्वरित आवश्यक नव्हत्या. डॉक्टरांनी तिच्या लक्षणांमध्ये सुधारणा झाली आहे का पाहण्यासाठी काही आठवड्यांसाठी आम्ल कमी करणारे औषध प्रोटॉन पंप इनिबिटर वापरण्याची शिफारस केली होती. प्रियाला नाश्त्यापूर्वी दररोज एकदा आम्ल कमी करणारे औषध घेण्याचा सल्ला देण्यात आला. तिला जीवनशैलीतील बदलांबद्दल देखील मार्गदर्शन करण्यात आले, जसे की रात्री उशिरा जेवणे टाळणे, मसालेदार आणि तेलकट कमी करणे, तिच्या पलंगाचे डोके वर करणे आणि कमी प्रमाणात खाणे. हे बदल आम्ल अन्न नलकीत परत जाण्यापासून रोखण्यास मदत करतात. 4 आठवड्यात प्रियाला लक्षणीय सुधारणा दिसून आली. तिची छातीत जळजळ कमी झाली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिचा खोकला कमी झाला. आता तिच्या झोपेत अडथळा येत नव्हता. यावरून पुष्टी झाली की GERD हा तिच्या खोकल्याचा खरे कारण होता आणि औषधोपचार आणि जीवनशैलीतील बदल संयोजनाने तिची लक्षणे चांगल्या प्रकारे व्यवस्थित करण्यात आली. महत्त्वाचे मुद्दे काय? 8 आठवड्यापेक्षा जास्त काळ टिकणारा खोकला GERD शी जोडला जाऊ शकतो, जिथे पोटातील आम्ल अन्न नलकीमध्ये आणि संभवतः घशात परत येतात, ज्यामुळे खोकला प्रतिपक्ष होतो. सक्रिय जीवनशैली ही GERD लक्षणे आणि खोकला व्यवस्थित करण्याचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. जर तुम्हाला सतत खोकला येत असेल किंवा GERDचा संशय असेल तर योग्य मूल्यांकन आणि व्यवस्थापनासाठी तुमच्या आरोग्य सेवा प्रदात्याचा सल्ला घ्या. All in all, it is like we should always, if there is acid reflux and there is cough, we should always take doctor's opinion and do treatment for it. And lifestyle change is very much essential in this. With this, I would like to thank all you all.